सिक्रेट वाईफ भाग 8. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तशी झोपेतही तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्यालाही मग थोड्या वेळात झोप लागून गेली. सकाळी तिला लवकर जाग येते. ती बघते तर अभय रूममध्ये नव्हता. तिला वाटतं अभय खाली असेल, म्हणून मग ती जाऊन पहिलं फ्रेश होते आणि खाली निघून जाते. अभय खाली डायनिंग टेबलवर बसलेला होता, तिचीच वाट बघत. तो लॅपटॉपवर मेल चेक करत होता. त्याला पैंजणाचा आवाज येतो. तितक्यात त्याची नजर पायऱ्यावरून खाली उतरत असलेल्या स्वीटीवर जाते. तिने आज साडी घातलेली होती. कमराचे खाली रुळणारे तिचे केस त्याला खूप आवडायचे. केस मोकळे सोडलेले होते. हातात साडीवर मॅचिंग बांगड्या घातल्या होत्या. कानात झुमके, होटावर पिंक कलरची लिपस्टिक, माथ्यावर नाजूक टिकली आणि भांगात कुंकू. खूप सुंदर दिसत होती ती. तिचा आजचा रूप बघून तो तिच्याकडे बघतच राहिला. ती त्याच्या जवळ येऊन बसली. अभय, गुड मॉर्निंग. बायको तो तिच्याकडे एकटक बघत बोलला. स्वीटी, गुड मॉर्निंग. ती आपली नजर खाली झुकवत बोलली. तो आपल्याकडे बघतोय बघून तिला जरा लाजल्यासारखंच झालं. त्यांनी मग तिला आपल्या जवळ ओढून मांडीवर बसवलं. तसं ती जरा घाबरली. आपल्या बॉसचा असा रोमॅन्टिक अंदाजा बघून सगळ्या नोकरांना चक्कर याची बाकी होती. त्याने सगळ्यावरून एक नजर टाकली, तसे ते सगळेच किचनमध्ये निघून गेले. तिने त्याच्या मांडीवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याने सोडलं नाही. अभय, तू साडीत खूप सुंदर दिसतेत. तो तिच्याकडे प्रेमाने बघत बोलला. तसं तिने आपली नजर खाली झुकवली. अभय, बायको, तुला नाही वाटत तू काहीतरी विसरते? स्वीटी, मी कुठे काय? मी काय विसरले? मला तर नाही आठवत. ती आठवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काहीच आठवत नव्हतं की ती काय विसरली. अभय, तू मला माझं मॉर्निंग स्वीट द्यायचे विसरली. तो तिच्याकडे खट्याळ स्माईल करत म्हणाला. स्वीटी, तुमचं तर काही पण असतं सोडा मला. ती त्याला लटका राग दाखवत म्हणाली. पण तो थोडीच ऐकणार होता. तिला काही कळायच्या आत त्याने तिची होठ ताब्यात घेतले. तो तिला पेशंटली किस करू लागला. थोड्या वेळाने त्यानं तिला सोडलं. तसा ती जोरजोराने श्वास घेऊ लागली. ती त्याच्याकडे रागाने बघत होती आणि तो तिच्याकडे प्रेमाने. अभय, अशी बघू नको, भीती वाटते मला. स्वीटी, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? कुठेही सुरू होतात, स्वतःचीच मनमानी करायची असते. अभय, वाटतं ना, खूप काही वाटत. तुला आवडलं नाही का? स्वीटी, आवडली ना, ती पटकन बोलून जाते. तशी त्याच्या चेहऱ्यावर एक खटाळ स्माईल येते. स्वीटी, इश बाई, तुम्ही पण ना. ती तिचे दोन्ही हात चेहऱ्यावर ठेवून जरा लाजतच बोलते. तसं त्यालाही तिचं हसू येतं. तुझं लाजन झालं असेल तर चल ब्रेकफास्ट करू. दोघी मग ब्रेकफास्ट करायला बसतात. सिंघानिया पॅलेस. रुक्मिणीबाई, काही गरज नाहीये त्याला CEO बनवायची, सांगते मी तुम्हाला. त्या मारुतीराववर भडकत म्हणाल्या. मारुतीराव, तुम्ही थोडे शांत रहा. कंपनी सध्या खूप लॉसमध्ये आहे. तो एक चांगला बिझनेसमॅन आहे. त्याला बिझनेस कसा करायचा नॉलेज आहे. काल रात्रीपासून ते त्यांना समजावून समजावून थकले होते. पण त्यांची एकच रट चालू होती की त्याला CEO बनवायचं नाही. शेवटी ते त्यांना समजायचं सोडून बाहेर निघून जातात. थोड्याच वेळात सगळे डायनिंग टेबलवर ब्रेकफास्ट करण्यासाठी जमा होतात. डॅड, मी काय म्हणते सोनल, पण आजपासून कंपनी जॉईन करणार आहे. तसं पण ती घरी बसून काय करणार? आजोबा, ठीक आहे. सीमाताई, ऑफिसमध्ये जाणार आहे तर कामावरच लक्ष दे. त्या तिच्याकडे एक जळजळणीत कटाश टाकत बोलतात. सोनलला खूप राग येतो, पण ती शांत बसते. त्यांच्यावर रागवून कसं चालणार होतं? त्यांच्या मुलाची बायको जे बनवायचं होतं तिला, आणि या घरावर राज्य करायचं होतं. सविता, स्वतःच्या मुलावर लक्ष द्या म्हटलं. सीमाताई आणखीन पुढे काही बोलणार त्याआधी सुजय त्यांचा हात पकडतो. तशा त्या शांत बसतात. नंदिता, मला असं वाटतंय की आता अभयने लग्न करायला हवं. त्या सगळ्यांकडे बघत बोलतात. सीमाताई, त्याला लग्न करायची काय गरज आहे? त्यापुढे काही बोलणार त्याआधीच सुजित त्यांचा हात पकडतो. तशा त्या बोलायच्या थांबतात. त्यांना समजत आपण किती मोठी चूक करणार होतो. तशी सगळे त्यांच्याकडे बघतात. मग त्या पुढे बोलायला सुरुवात करतात.
म्हणजे मला असं म्हणायचं होतं, की मला नाही वाटत तो सध्या लग्न करणं. त्याला त्याच्या मनासारखं राहू द्या सीमाताई. आपली चूक सुधारत बोलतात. जेव्हा एखादी पोरगी घरी घेऊन येईल ना, तेव्हा समजन. हा विषय आता इथे स्टॉप करा. तो खूप दिवसानंतर घरी येतो, तर नीट वागा. उगाचच तमाशा नको त्याच्यासमोर. सोनल, तू रेडी होऊन ये. आपण सोबतच जाऊ. येस आजोबा. थोड्याच वेळात सगळ्यांचा ब्रेकफास्ट होतो. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. दक्ष आणि आजोबा आणि सोनल ऑफिसला जायला निघतात. सुजयचा हॉटेल बिझनेस होता म्हणून मग ते तिकडे जातात. सुजित आज घरीच राहणार होते. त्यांची तब्येत 2 दिवसापासून खराब होती. ASVला स्वीटी आणि अभय ब्रेकफास्ट करत असतात की